नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपल्या आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. आपला आवाज आपली सखी पीसीएमसी स्मार्ट सारथी आणि पुणे महामेट्रो यांच्या वतीने पिंपरी चिंचवड येथील संत तुकाराम नगर या ठिकाणी मेट्रो स्टेशनवरती मेट्रो दर्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपला आवाज आपली सखीच्या वतीने अनोखे मेट्रो हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने हजारो आपली सखी सभासदांनी मेट्रोमध्ये हळदी कुंकू समारंभाचा आनंद घेतला. पाहुयात हा संपूर्ण मेट्रो दर्शन आणि हळदी कुंकू समारंभ. आपला आवाज आपली सखीच्या वतीने दिनांक 29 जानेवारी रोजी संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन वल्लभनगर पिंपरी चिंचवड येथे आपला आवाज आपली सखी सभासदांसाठी पुणे मेट्रो दर्शन व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोविड नियमांचे पालन करून हजारो सखींनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. आपला आवाज आपली सखीच्या वतीने पुणे मेट्रो दर्शन व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विशेष बाब म्हणजे झोंबिवली चित्रपटाचे कलाकार अमेय वाघ, ललित प्रभाकर आणि दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून सखींसोबत फोटो घेत संवाद साधला. यावेळी उपस्थित कलाकार व आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी, पुणे मेट्रोचे डेप्युटी जनरल मॅनेजर मनोज कुमार डॅनियल, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, नगरसेविका मिनल यादव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सारथी स्मार्ट सिटी सल्लागार अमोल देशपांडे, महामेट्रोच्या पब्लिक रिलेशन्स असोसिएट्स उज्ज्वला ढेंगळे, विभागीय संपादक रोहित खरगे, गजानन फूडच्या संचालिका अनिता घारमळकर, सागर घारमळकर तसेच सखी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी फेसबुक स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. पुणे मेट्रो दर्शन व आपला आवाज आपली सखी हळदी कुंकू समारंभ. पुणे मेट्रोच्या संत तुकाराम नगर येथील कार्यक्रमात आपला आवाज आपली सखी व पुणे मेट्रो यांच्या सहकार्यातून काही सखी सभासदांना व्यावसायिक स्टॉल देखील उपलब्ध करून देण्यात आले होते. उपस्थित सखी सभासदांनी पुणे महामेट्रोमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम सोबतच मेट्रोमध्ये बसण्याचा आनंद घेत फोटोही घेतले. उपस्थित सखी सभासदांनी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे मॅडम यांनी घेतलेल्या या आगळ्या वेगळ्या हळदी कुंकू उपक्रमाचे कौतुक करत पुणे मेट्रोमध्ये बसायला व फोटो घ्यायला मिळाले त्याबद्दल समाधान व्यक्त केले. महामेट्रोच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित आपली सखी सभासदांना मेट्रोच्या तिकिटापासून तसेच पिंपरी चिंचवड ते शिवाजीनगर मेट्रो प्रवास कसा असेल, पुणे मेट्रोने काय काय सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत याबद्दल माहिती दिली. आम्ही ना सगळ्या मैत्रिणींनी मिळून खूप आनंद घेतला. मेट्रो फिरून बघितली, बाहेरून आम्ही सेल्फी घेतले. सगळ्या खूप आनंदात आहेत आणि सगळ्यांना असंच एकत्र मिळून कार्यक्रम केला पाहिजे. सगळ्या सखींना आणि सखी आपला सखी म्हणून आपल्या सखी हा कार्यक्रम सखींचा आहे ना, ते सगळे मिळून आम्ही छान कार्यक्रम करतो. प्रत्येक कार्यक्रमाचे आम्हाला अपडेट मिळत असतात मोबाईल मिळून. ते सगळं मी एन्जॉय केला आज, म्हणजे छानच वाटलं. आणि हळदी कुंकाचा पण कार्यक्रम खूप छान झालेला आहे. हे काहीतरी खूप असं युनिक आहे, म्हणजे वेगळंच आहे. आत्तापर्यंत कधीच असं कार्यक्रम म्हणजे आम्ही पाहिलेलं पण नाही आहे आणि आज तो अनुभवतो आहे. आम्हाला खूप आनंद होतो आहे. आणि मेन म्हणजे सगळ्या मैत्रिणी आम्ही ह्या निमित्ताने लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये आम्ही एकत्र आलोच नव्हतं, तर आता ह्या निमित्ताने एकत्र आलो आहे. छान आवरलं आहे, तर आम्हाला खूप असं मस्त वाटतं. हां, त्यासाठी अतुल सरांचा आणि संगीता मॅमचा मी खरंच खूप आभारी आहे. मी सखी मंचाची ह्या वर्षी सभासद झालेली आहे. खूप छान वाटतंय की पहिल्यांदा संगीता तरडे मॅडमचं खूप म्हणजे त्यांच्यामुळं आम्हाला सगळ्यांना हे सगळं अनुभवायला भेटले. मेट्रोची जे सफर आहे आज, जे हळदी कुंकू ठेवले, खूप युनिक वाटतंय की फर्स्ट टाईम सगळ्या लेडीज एकत्र आल्या आहेत. मेट्रोमध्ये हळदी कुंकू आहे, लहान मुलांना छान वाटतंय. आणि मेट्रोवाल्यांनीही जे हे पहिल्यांदा असं दाखवलं, डेमो जो दिला आहे तो खूप सुंदर दिला आहे. त्यामुळे सगळ्यांनाच कळतं की मेट्रोमध्ये कसं असणार आहे, काय असणार आहे, हे सगळं समजतंय. आणि मेन संगीता मॅडमनी जे इथं
ठेवलं आहे हळदी कुंकू. त्याच्यामुळे काय झालं आहे की सगळ्या लेडीज म्हणजे आतुर आहेत की आम्हाला कसं आहे बघण्यासाठी. त्यामुळे सगळ्या स्वतःहून येत आहेत आणि खूप छान वाटतंय. त्यासाठी ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी संगीता मॅडमचं खूप खूप आभार. त्याच्या प्रेक्षकांना हेच सांगेल की तुम्ही आत्ता मी म्हणजे असं हे नाही, पण संगीता तरडे मॅडम ज्या आहेत त्या खूप छान उपक्रम करत आहेत आणि त्यांना सगळ्यांनी साथ द्यावी असं आम्हाला वाटतंय. आणि मेट्रोचं पण जे आहे ते तुम्हाला म्हणजे तुम्ही स्वतःही अनुभव घ्या, तुम्हालाही छान वाटेल आणि आमच्याही कामाला थोडासा प्रतिसाद द्या, थोडं आम्हालाही छान वाटेल. प्रथमतः खूप खूप धन्यवाद की आम्हाला ही सुवर्ण संधीच म्हणावी लागेल, कारण आत्तापर्यंत फक्त आम्ही ऐकत होतो की मेट्रोचं काम चालू आहे, पण ती म्हणजे फर्स्ट टाईम बसण्याची संधी आम्हाला या आपला आवाज आणि आपला सखी यामुळे मिळाली. आणि ह्या हळदी कुंकूच्या निमित्ताने आम्हाला मेट्रोमध्ये बसून सेल्फी फोटो काढण्याचा म्हणजे घरातील सांसारिक जीवनातून बाहेर पडून हा स्वच्छंद एक स्वतःसाठी क्षण जगण्याचा खूप छान आम्हाला क्षण भेटलेला आहे. त्यासाठी मी तर खूप धन्यवाद मानून खूप असं की इतका आनंद की मी तो शब्दातसुद्धा व्यक्त करता येत नाही आहे. त्यामुळे आपला आवाज आपले सखी यांचे खूप धन्यवाद, मनापासून आभार. माझे नाव श्रुती बागुल. सर्वप्रथम तुमचे सर्वांचे धन्यवाद. आपला आवाज आपली सखीने आज एक उन्हाळ दिवस म्हणून सर्व सखींना जगण्याचा जो आनंद दिला आहे, सर्व सखी तो अगदी मनमुरादपणे जगतायत. आणि खरंच मेट्रोचं काम एवढे दिवस फक्त चालू आहे एवढंच आम्हाला माहिती होतं, पण आज खऱ्या अर्थाने सखीमुळे आम्ही सगळे मेट्रोमध्ये बसलो, त्याचा प्रचंड आनंद होत आहे.